नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। काही अतिशय साधे पदार्थ आपल्याला कठीण वाटतात आणि त्याचं सोपं उदाहरण म्हणजे अगदी घरगुती पद्धतीची आमटी, त्याच्यानंतर दाल फ्राय, चण्याच्या डाळीचं म्हणजे बेसनाचं पिठलं किंवा बेसन गुठळ्यांचं पिठलं, हे असे झुणका, हे प्रकार साधे आहेत, पण ते व्यवस्थित जर केले, ऐकून घ्या, व्यवस्थित जर केले तर त्याची चव अप्रतिम होते आणि ते असं वाटतं वा वा क्या बात आहे। आपण करूयात पिठलं। आपल्याला लागेल चण्याच्या डाळीचं पीठ, त्यानंतर दही, बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरची, त्यानंतर कोथिंबीर, हिंग, हळद, मोहरी आपल्याला लागेल, त्यानंतर मीठ लागेल आणि थोडंसं जिरं। अरे हो, एक गंमत सांगायची राहिली तुम्हाला। गंमत यासाठी की पिठलं हा असा प्रकार आहे की पै पाहुणा अचानक आला तर 10व्या मिनिटाला स्वयंपाक कुठला तयार होईल तर पिठलं भात किंवा पिठलं पोळी, कारण 10 ते 12 मिनटं भात शिजायला लागतात आणि अगदी 5 मिनटं भात शिजतोय तोपर्यंत पिठलं तयार होतं। भाजी असो नसो, दही नसेल तर तुम्ही लिंबू घालू शकता, लिंबू नसेल तर आमचूर घालू शकता, आमचूर नसेल तर कैरीचा सीजन असेल कैरी घालू शकता, कैरीचंही पिठलं उत्तम होतं, पण करावं लागेल। या सगळ्यात पहिले मी चण्याच्या डाळीचं पीठ आणि त्यामध्ये दही हे असं आपण एकत्र करून घेऊ, पाणी, आता हे मुरत आहे तोपर्यंत फोडणीचा प्रकार, तेल, ही पेस्ट तयार होते तोपर्यंत आपलं तेलही गरम होतं, पिठलं रेडी। गुठळ्याच्या मोडून घ्यायच्या आणि याबरोबर आपल्याला एक फोडणी पण तयार करायची, याची तयारी आपण सुरू करू। पुन्हा कढलं लागेल तेल, पिठल्यासाठी मोहरी फुटली की हिरवी मिरची, लसूण, याला व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला। लसूण छान असा खमंग व्हायला हवा। लसूण खमंग झाला की अगदी थोडीशी मी कोथिंबीर घालीन, ती यासाठी की यानंतर आपल्याला हळद घालायची आहे आणि हळद जळायला नको म्हणून कोथिंबीर आधी। गॅस कमी आणि नंतर हे तयार बेसनाचं मिश्रण। किती वेळ लागला हो? फार तर 5 मिनिटं। मंद आचेवर याला आपण शिजवून घेऊ आणि नंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, पिठलं, त्याच्याबरोबर शिळी पोळी भाकर असेल, आपण एक तयारी करू। एक तुम्हाला छोटीशी चटणी देतो तोपर्यंत, आणि त्यासाठी हिरवी मिरची, थोडा लसूण, कोथिंबीर, जिरं, मीठ एवढं छान आपल्याला कुटून घ्यायचं। चला, ही चटणी आपली तयार झाली। आता ही बाजूची फोडणी पण तयार करून घेऊ। खूप छान असा जिऱ्याचा स्वाद त्याला येतो। पिठलं तयार आणि आता यावरची फोडणी तयार करू आपण। जिरं, कोथिंबीर, हिंग आणि ही तयार फोडणी जी आहे ती बेसनावर। आता सर्विंगची तयारी, आणि त्यासाठी हिरव्या मिरच्यांची चटणी, त्यावर थोडंसं तेल, कांदा आहे, पोळ्या आहेत आणि आता हे पिठलं। साधं चण्याच्या डाळीचं पिठलं आणि पोळी, अगदी पटकन होणारा मेनू, सर्वांना आवडणारा मेनू तयार केल्यानंतर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा, पदार्थ आणि रेसिपीसुद्धा। आम्ही मास्टर रेसिपीजमध्ये पारंपरिक पद्धतीची भांडी वापरतो, लोखंडाची, पितळेची, तांब्याची, कास्याची, आणि ही सगळी भांडी जी आहेत ती आमच्या घरचं कलेक्शन आहे आणि एकूण त्याचं जे महत्त्व आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल। आणि मी सुद्धा वेळोवेळी सांगत असतो की तांब्यामध्ये, पितळेमध्ये जे काय मिनरल्स असतात ते आपल्याला अन्नाच्या द्वारे मिळतात, मुद्दाम आपण त्याला घ्यायला जात नाही आणि त्याची चवसुद्धा छान होते, त्याच्यानंतर गॅसची बचत असते। तर ही भांडी
तुम्ही लोक मागता आणि म्हणूनच आम्ही मास्टर रेसिपीजचं ऑनलाईन स्टोअर उघडलं. तर त्या स्टोअर उघडण्यामागचं श्रेय, त्याची प्रेरणा सगळे तुम्ही आहात. तर तुम्हाला मनापासून धन्यवाद. तर ही सगळी भांडी तुम्हाला आता मास्टर रेसिपीजच्या ऑनलाईन स्टोअरमध्ये उपलब्ध आहेत आणि त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, बघा, लिस्ट चेक करा, भांडी बघा, किमती बघा आणि ऑर्डर करा.